ढगूबाई लागली ग डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार थोडी ना थोडकी लागली फार डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार अगुबाई ढगूबाई थोडी ना थोडकी लागली फार डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार अगुबाई ढगूबाई काय चाललास? काय संदीप पुजारे अरे आता घराकडे वांडे एवढे होते आता होते ते हो मी बघितलं आहे ना तो काढ रे आता काढून ठेव मगला एवढं लांब जाऊ पायान जाऊचं लागतं हा खय चाललास काय पण दोघं उजून खय पण दहीबावीत जाता केवढ्या लांब चलत चालणार आज? पाणी कोणाचा घेतला? हा तू येत काय? अरे तुका सगळी माहिती होत वळी उंड्यात असा हा खरोखर हो. तर नमस्कार मित्रांनो, मी मगाशी बोललेलं आहे की आता केस कापूसाठी आम्ही खाली दहीबावीत चालत जातो. नंदन पण येता, चैतन्य आणि मीच जाणार होतो, पण नंदन पण तर मी पण येते, माझे पण कापूचे आहेत. तर आता आम्ही चाललो. तर या दोघांका चालतच नेऊचे आहेत आज, कारण माझी स्वतःची गाडी नसते पण चालत नेऊचे आहेत. हां लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कसली लाईन मारा म्हणतं गाणं म्हणा तरच तुमका सबस्क्राईब काय नाही. हां तुझी खयची कट मारूची या केसांची? अरे कशी ह्याची कट भारी मारूची वाटतं होय ना तुझी? तर हे दोघ जण चालत चालणार आहेत ना, एका साईडने चालायचा, जास्त बडबड बडबड करीत राहायचा नाही. हां वडापाव औषध पैसे दिले ना सांग आधी. एका साईडने चला. काय होतं घे जातं काय? अरे जात एका ह्यांका केस कापूक नेतोय चलत चलत आज चलत दिंडी आहे त्यांची. चला चल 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 पटापट चल, नाही तर काळोख होईल येई तगत. मामा घेतलेलो केस म्हणजे तू दोघांनी तुम्ही दोघांनी आम्ही दोघा मामा आम्ही गेलो मी आणि तू कापू दहीबाई. मामाची पण केस कापूची झाली, आपल्या दोघांची पण केस कापूची. मामासाठी कट मारते रे, मामाने मी कट मारणार तू कट टाकून कर. जरा केस कापणे के तिथं दहीबाईला मी मॅच करून जातोय. तुझे खडके खडके पडलेले रस्ते आणि आमच्या काही बघ नवीन रस्ता केले म्हणून भारी एवढे मोठे खड्डे पडले. दमलास की मग आता वडापाव घातला. हां हे का नाटकातले डायलॉगच येतात, बाकी ते का काही येत नाही. मग हकडनं चल तू या साईडने चल. ह्यांका केस कापूक नेतोय ते अत्रंगत दर दोघ जण मस्ती करणार आहेत ते. हे हकडनं चल, हे हकडनं एका साईडने चला. चैतन्य म्हणता बाबा, ए चैतन्य म्हणणार बघा ना होय ना? काय ना विचार म्हण रे. फक्त डायलॉग नाटकाचे कोणा तो ह्याव म्हणता विचारते का हे गाणं म्हण. ढगूबाई लागली ग डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार थोडी ना थोडकी लागली फार डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार अगुबाई ढगूबाई
आकाशाच्या पाठीवर छमछम छडी. एवढाच. पुढचं वेगळं. अरे बघ ए त्याने म्हटले तुका नाहीये चे तू म्हटलंस तरच तुका नाही तर ना कळला ए इथं कोई रुजत पाण्याने भिजत इथे रेलीवाल सूर्य कसा भिजत एवढासा कोंब हौच येईल वारा सूर्य म्हणेल त्याला माझा हात गाडीवर बघ तिने पण म्हटले आता दोघांना दोघांका नाही तिने पण म्हटले पहिला हिंमतच नव्हती. अरे पण म्हटले तिने पण आता ए थांबा. आणि ही नदी चालत चालत इली आता येताना जाताना कंटाळू करणारच वाटतं. ए एवढी मारतास की हां नको कशा हां मासो काय हक्कणं चालू तुम्ही माटे मी तुमका धरतो. भारी वाटतं एकदम. संध्याकाळचे 4 वाजले होत. 4:30 किती 4:30 आमची शाळा सुटण्याचा टाइम. आज शाळा काय आज रविवार आहे. तर दैववीत येऊन पोचला वाजता. मूर्ती काय ते भारीच केलं. मूर्ती तुका करूच हे हकडनं ए हकडनं सर काम घेतलं मूर्ती. हां मूर्तीचं काम आधी खाऊक ना आधी केस कपूच येत आणि नंतर बाकीचं सगळं. अरे पण हा लगन नशीब नशीब इला बरोबर आत्ता टायमिंगला इलो. हो का आता उघडता तुझी ती कट मारूची आहे. तू मारणार हो कशी कट मारतो हां अशी कशी मारूची आहे. चैतन्याचं टाकलं आवडले. चैतन्याचं टकलं होतं चैतन्य विकत मारते हां विकत मारते. हे कसलं कट हवं तुका तू बोलणार हो आभारी तू वडी मिळ्यातला आणि तू तुझ्या आडीचं चैतन्याचं टाकलं हं? माझी फक्त कट मारायची. तुझी फक्त कट मारायची. त्या सांग कोणा सांगा तू सांग तू सांग. मी नाही तू काय कट तू का तोंडाना बोल ना तू बोल कसली कट मारायची ते सांग. तुझी काय कटच म्हणून घेतलं. दात कोणी खालाय खायला ते पाडा पडली होते. तुझे पडले तेव्हा भूक लागली. भूक लागली तर काय करू घेऊया हां हां ह्या चैतन्याचा नियम माझा. हां हात धरीत चालायचो नाही तर पेटा कुतलं दोघं काय ते हक्कडनं चल तू बाबा रस्त्यात खायच जाऊ नको रे घराकडे जाऊन खायचा ना. भुकेला दोघं जण आता तू नको तू घराकडे खा मस्तपैकी. काय हो काय देव अर्धे यार घरात गेला हां तुम्ही साईडने चाला दोघं जण नाही तर तुमचं दोघांका जोडत चला. तर दोघांचे केस कापून झाले आणि मी पण केस कापलाय. ह्याकडनं चल ह्याकडनं चल रे त्याका सांगत राहायचं लागतं. आणि केस कापून झालेले आहेत आणि या दोघांचे गजाले तर बघतासच असतो मी काय चालले ते वाटेत दोघांची मस्ती. दोन आला
कागद खायचो, कागद हातात न घेऊन घराकडे टाकायचो चुलीत, वाटेत टाकायचो ना. हां कळला. तर मित्रांनो केस कापून इला दैववीत गेला. नारिंगरातला बंद होता सलून त्यामुळे. आणि ह्या दोघांची केस कापून झालेली आहेत. आत्ता जरा बरे दिसतात, नाही तर कसे दिसत होतास. कोणाक सोडतं ए, कोणाक सोडता ह्याच्या नीलच्या सोड. तू नीळ ना नको. जमडा मामा. हा काय बघ ते बघा खाली बघ. चल चल चल. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कसली लाईन मारा म्हणतं. लाईक गाणं म्हणा तरच तुमका सबस्क्राईब काय नाही. हां